स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। कॅप्शन पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर आधारित आहे। तरी पण सांगतो, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून वाडीतील सर्व ग्रामस्थांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे। विदाउट स्किप करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। सकाळी 8 वाजता हे स्वच्छतेचं अभियान सुरू होणार होतं। या अभियानाची सुरुवात सर्वप्रथम शाळेकडून सुरू करण्यात आली। सर्वप्रथम शाळेच्या आजूबाजूचा सर्व परिसर साफ करण्यात आला। शाळेच्या आजूबाजूचे वाढलेले गवत तसेच वाढलेली झाडी तोडून मोकळी करण्यात आली। बहुतेक 35 ते 40 लोक या अभियानात सहभागी होती। ज्येष्ठ नागरिक तसेच माजी विद्यार्थी व महिला वर्गाने आपला यात सहभाग दाखविला। यानंतर या सर्वांची टीम 3 ग्रुपमध्ये डिवाइड केली गेली आणि कामाला सुरुवात झाली। एक ग्रुप शाळेमध्ये थांबला तर बाकी 2 ग्रुप मेन रोड पासून ते मंदिरापर्यंत रस्त्याची साफसफाई करण्यासाठी गेले। महिला वर्गाकडून शाळेसमोरील बागेची साफसफाई करण्यात आली। तसेच शाळेसमोरील रस्ता होता त्यात जे खड्डे पडले होते ते देखील बुजवले गेलेत। पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळे कामात सुलभता आली। जे काम एका दिवसात होणार होतं ते एका ईडीत पूर्ण झालं। येताना सर्वांनी सोबत आकडी कोयता, कुदळ फावडे सर्व हत्यारे घेऊन आले होते। त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडी घनदाट झाडी तोडून तसेच रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून पाण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला। ज्या ठिकाणी गवत काढायला मिळत नव्हते त्या ठिकाणी ग्रास कटर लावून पूर्ण साफसफाई करण्यात आली। मेन रोड पासून मंदिरापर्यंतचा रस्त्याचा सर्व परिसर दुपारपर्यंत एकदम ओके मध्ये क्लीन करण्यात आला।
बोले किती रुपये आणलो तू आपल्याला काय ते तू बारीक एवढी सापणार तुम्ही संजय तू नको ते का आता वाटलं तर तुमचा पर्सन बिझन काय आणून दे एनिवे सर्वांना माझ्याकडून 75व्या स्वातंत्र्यदिनाच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.